नमस्ते। आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत, वेगवेगळ्या आकाराचे। आता गणपती बाप्पा येणारच आहेत, तर त्यांच्यासाठी उकडीचे मोदक करूया। इथे मी पाणी घेतलंय 2.5 वाटी। कोणती एक वाटी मेजरमेंटला घ्या। 2.5 वाट्या पाणी ठेवले मी, त्याच्यात अर्धा चमचा मीठ टाकले, 1 चमचा तूप घालूया। इथे मी 2.5 वाट्या पीठ घेतलंय। इथे आपलं पाणी चांगलं उकळलंय, चांगली उकळी आले पाण्याला। गॅस आपण बारीक करूया आणि पीठ घालून घेऊया त्याच्यात। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। एक अर्धा मिनिट झाकण ठेवूया। अर्धा मिनिट झालाय। आता आपण पीठ आपलं बाजूला ठेवून देऊया। गॅसवर मी दुसरी कढई ठेवते, त्यात आपण सारण करून घेऊया। कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालूया। ज्या वाटीने पीठ आणि पाणी घेतलं त्याच वाटीने 3 वाट्या मी हे किसलेलं खोबरं घेतले। ओले नारळ ते खवणून घेतलेलं आहे, ते आपण तुपावर टाकूया। थोडं परतून घेऊया। ते मी 1.5 वाटी गूळ घेतलाय किसून, तो आपण त्यात घालूया। गॅस मीडियम केलेला आहे, तर आपण व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घेऊया। इथे मी काजू बदामची पेस्ट पावडर करून घेतले, ती आपण 2 चमचे यात घालूया। वेलची पावडर आहे, ती अर्धा चमचा घालूया। आणि थोडंसं जायफळ किसून घालूया त्याच्यात। 1 पाव चमचा मी जायफळ किसून घातले। आता सगळं व्यवस्थित मिक्स करूया। असं आपलं सारण तयार झालेलं आहे। मी आता गॅस बंद करते आणि आपण पीठ मळायला घेऊया। इथे मी परात घेतले, पीठ आपण परातीत ओतून घेऊया। पीठ भरून असं ग्लास घेऊया आणि ग्लासाने चांगलं मिक्स करूया पीठ आधी। आता आपण पाण्याचा हात घेऊन पीठ आपलं चांगलं मळून घेऊया। थोडं गरमच आहे। आपलं पीठ छान तयार झालेलं आहे। आता आपण मोदक करायला घेऊया। इथे मी थोडंसं तेल घेतलंय, थोडं हाताला लावून घेऊया आणि पीठ पुन्हा हातावर चांगलं मळून घ्यायचं। आपण जशी मोदकाला पारी करतो तशीच करून घ्यायची, पण मध्यभागी जरा जाड ठेवायचं आहे। अशी आपली वाटी तयार झालेली आहे। मध्यभागी जाड आहे आणि वरून पातळ केलेली आहे। त्याच्या आपण आधी कळ्या पाडून घेऊया। अंतर असं ठेवून कळ्या काढायच्या त्याच्या। आपण त्याच्यात सारण भरूया आणि मोदक आपला बंद करून घेऊया। असा आपला साधा मोदक तयार झालेला आहे। त्याला आता आपण प्रत्येक पाकळीच्या इथून असं पीठ थोडं
बाहेर करून घ्यायचं. असा आपला एक मोदक फुलांचा तयार झालेला आहे. आपण आता दुसरा करायला घेऊया. छान झाले त्याच्या पाकळ्या एकदम. असा आपला दुसरा मोदक पण तयार झाला आहे. त्याला आता आपण असं खालून जरा पीठ काढून घ्यायचं बाजूने व्यवस्थित. म्हणून मोदक करतानाच खाली जरा पीठ जास्त ठेवायचं. असं सगळीकडून काढून घेऊया. आता याला आपण हाताला थोडं सुकं पीठ घेऊन जशी आपण शेंग करतो तशी याला अशी मोरड घालायची. अशी छान सगळीकडून आपण त्याला मुरड घालून घेतलेली आहे. असा आपला दुसरा मोदक पण तयार झालेला आहे. असा आपला हा मोदक तयार झाला आहे. याच्यावरती आपण एक दुसरा मोदक तयार करणार आहोत. आपण थोडंसं एक्स्ट्रा पीठ घेऊया मळून. याची पण आपण थोडी पारी करून घेऊया. त्यावरती अशी व्यवस्थित चिकटवून घेऊया. आणि याला पण आपण कळ्या पाडून घेऊया. असा मोदक आपला हा बंद करूया. एकावर एक मोदक तयार झालेला आहे मस्तपैकी.
आपण 5वा प्रकारचा मोदक करतोय. अशा त्याच्या पाकळ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि त्याला असं वरती फिरवत आणायचा. असा आपला शंख मोदक तयार झालेला आहे. असे आपले 5 प्रकारचे 5 मोदक तयार झालेले आहेत. आता ते आपण वाफवून घेऊया. असे आपले उकडीचे मोदक तयार झालेत. हा फुलाच्या आकाराचा, हा कलशच्या आकाराचा, हा आपला मोडीचा गणपत मोदक, हा शंख आकाराचा मोदक आहे आणि हा आपला नेहमीचा साधा मोदक आहे आणि हा आपला गणेश मोदक तयार झालेले आहेत. असेच तुम्ही पण येत्या चतुर्थीला मोदक करा, खूप छान होतात. असेच करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.